मावा आपल्या हाताला चिटकत नाहीये, छान असा सॉफ्ट झालेला आहे आणि हा आता तयार आहे. नमस्कार मंडळी, मी स्नेहा, परब किचन मध्ये आपले स्वागत. मैत्रिणींनो, आपण बाजारातून मावा आणतो तो खूप महाग पडतो आणि आपण असा घरी करायला दुधाचा गेलो तर आपला 1.5 तास वाया जातो. तो बाजारातून आणा आणि दुधाचा करायला वेळ घालवण्यापेक्षा आणि पैसे खर्च करण्यापेक्षा मी तुम्हाला आज एकदम सोपी पद्धत आणि तुमचा वेळही जाणार नाही, अगदी 3 मिनिटात असा हा मावा होतो तो मी तुम्हाला करून दाखवते. चला पाहूया परब किचनमध्ये मिल्क पावडरचा मावा. 200 ग्रॅम मी मिल्क पावडर घेतली आहे. कुठलीही घ्या तुम्ही, अमूलची घ्या, पतंजलीची घ्या किंवा एव्हरीडेची घ्या, कोणतेही मिल्क पावडर असेल तरी वांदा नाही. त्याच्याबरोबर आपण 1.5 चमचे डालडा आणि हा 200 ग्रॅमला हा 1 कप दूध घेतलं आहे मी, ते साधं थंडच घ्यायचं आहे आपल्याला. प्रथम आपण ही गॅस पेटवायचा नाही आहे, पॅनमध्ये ही मिल्क पावडर घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपण थोडं दूध ॲड करायचं आहे आणि ढवळत राहायचं आहे. एक लक्षात ठेवा, आपण साधं दूध घेतलेलं आहे, गरम नाही, थंड असं गरम करून थंड करून घेतलेलं आहे आणि हे थोडं दूध टाकून हे ढवळत राहायचं आहे, जेणेकरून आपल्या मिल्क पावडरच्या गुठळ्या असतात त्या मोडल्या पाहिजेत. तुम्हाला जास्त असं घट्ट वाटलं तर तुम्ही 1 कपच्यापेक्षाही दूध वापरू शकता, एकदम जास्त दूध नाही वापरायचं आहे. 200 ग्रॅमला 100 मिलीग्रॅम दूध बस होतं. सगळ्या गुठळ्या अशा चमच्याने फेटून घ्यायच्या आहेत चांगल्या. थोडंसं दूध टाकते आहे मी, पुन्हा आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. बाजारातून दूध आणा, ते तापवा, नंतर ते ढवळत राहा, सतत 1.5 तास आपला वेळ घ्यास सगळं वाया जातो. हा असा झटपट असा मावा खवा घरच्या घरी, छान असा टेस्टी, सेम तसाच होतो दूध पावडरचा हा मावा. तुम्हाला गॅसवर जमत नसेल तर तुम्ही ती पॅन, आपलं कढई काही घ्याल, ते भांडं आपण खाली घेऊन फेटू शकता, कारण मिल्क पावडरमध्ये थोडं दूध टाकल्यावर हाताला जरा घट्ट मारतं. असं फेकलं तरी चालेल पॅन खाली उतरवून, कारण नंतर आपल्याला गॅस ऑन करायचा आहे. मी आता गॅस ऑन केला आहे आणि एकदम बारीक गॅसवर ठेवायचा आहे आणि आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे. ह्याच्यात आता मी 1 टेबलस्पून मी डालडा टाकला आहे. बटर वापरू शकता तुम्ही जे असेल ते. गॅस ऑन केल्यावर आपलं हे बॅटर आहे बघा कसं सुटायला लागलं आहे. मंदच आज ठेवायचे आहे, गुठळ्या जराही यायला द्यायच्या नाही. 1 मिनिट आपण हा छान असा परतून घेतला, पॅनला अजिबात डसला नाही आहे. आता हा आपला हा मावा तयार झालेला आहे, छान असा सॉफ्ट झाला आहे दुकानासारखा आणि आपल्या हाताला चिटकत नाही आहे, पाहू शकता. थंड झाल्यावर आणि सॉफ्ट होणार तो. गॅस आपण बंद करायचा आहे. असा हा आपला मावा घरच्या घरी मस्त आणि झटपट तयार झाला आहे. मिल्क पावडरचा छान असा सुगंधही सुटलाय. हा तुम्ही आता मिठाई, बर्फी, गाजरचा हलवा, पिठाचा हलवा काही करू शकाल, त्यात घालू शकतो, खिरीतही घालतात. थंड करण्यासाठी आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊया. बाहेर गार करायचं आणि फ्रीजमध्ये तुम्ही जवळजवळ 15-20 दिवस ठेवू शकता. दुकानातला भेसळयुक्त मावा खाण्यापेक्षा आपण हा मिल्क पावडरचा मावा घरच्या घरी मस्त असा फ्रेश करू शकतो. आणि तुम्ही सांगा माझा हा मावा कसा वाटला. पटकन होणारा 3 मिनिटात अशी ही रेसिपी आहे, नक्की करा आणि सांगा कमेंटमध्ये कशी वाटली ही माझी माव्याची रेसिपी. लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब नक्की करा.